घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाला ठोकळे टाळे. शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख शाणाभाऊ सोनवणे यांनी प्रलंबित मागण्यांसाठी मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या दालनाला टाळे ठोको आंदोलन केले. हिसपूर गावात बस सेवा बंद असल्यामुळे गावातील विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर परिणाम होतोय. या ठिकाणी बस सेवा सुरू करावी अशी मागणी त्यांनी केली. या गावातील विद्यार्थ्यांना घेऊन त्यांनी जिल्हा परिषद गाठले आणि मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या कार्यालयाला टाळे ठोकले. दरम्यान उपमुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी दिलेल्या आश्वासनानंतर त्यांनी आंदोलन मागे घेतले. अरे पाय छोडा. आम्ही कायदेशीर शांततेने शिंदखेडा तालुक्यामध्ये जी पद आहेत सगळी ती सगळं तात्पुरता अधिकाऱ्यांची सुद्धा म्हणजे बीडीओ पासून अतिरिक्त बीडीओ पासून कोणाला तरी बसवून देतात आणि त्यांच्या मार्फत शेतकऱ्यांवर अतिशय सिंचन विहिरीच्या बाबतीमध्ये खूप अन्याय होतोय. त्याचप्रमाणे मुलांच्या विषयी त्या ठिकाणी 100 शिक्षकांची पदं रिक्त आहेत आणि जे शिक्षक आहेत ते वर्गात दारू पितात आणि दुपारी कुलूप लावून चालले जातात पोरं. आणि या संदर्भात अनेक वेळेस सन्माननीय सदस्य सुनीता सोनवणे यांनी सभागृहामध्ये प्रश्न मांडलेले आहेत. परंतु हे ठीक आहे, भाजपाची सत्ता आहे गल्ली तर दिल्ली, ते आमच्याकडे कानाडोळा करतील, परंतु प्रशासकीय अधिकारी काय करताय यांची जबाबदारी नाही का? आम्ही जे प्रश्न मांडतोय साधं दखलही घेत नाही, साधं भेट द्यायला पण येत नाही. आणि मग अनेक वेळेस गेल्या 2 वर्षापासून सिंचन विहिरीचा, त्याचप्रमाणे या शिक्षकांच्या भरतीचा आणि जे आता आजची इसपूर गाव आहे त्या ठिकाणी 5 वर्षापासून मुलांना बस नाही, कमीत कमी 150 ते 200 विद्यार्थी दररोज पायपीट करत येतात 10 किलोमीटर, तरी या प्रशासनाला दया येते. लोकप्रतिनिधींनी आता नाही येत ज्या सत्तेमध्ये त्यांना पण यांना तर दया यायला पाहिजे. आणि यासाठी सतत आपण सभागृहामध्ये सदस्यांनी प्रश्न मांडून सुद्धा 2 वर्षापासून त्याच्यावर पाणी फिरलं म्हणून आणि सांगितलं होतं की आम्हाला नाईलाजाने या ठिकाणी आंदोलन करावं लागेल, तुमच्या कॅबिनला कुलूप ठोकावं लागेल आणि ती वेळ परत यांनी हेच मोदी सरकारचे आजचे दिन आहेत का? हेच रामराज्याला प्रारंभ झाला म्हणे या पोरांना बस नाही. त्या ठिकाणी मागे विरदेल शिवारामध्ये एका अल्पवयीन मुलीचा गोंडपाठमध्ये मृतदेह आढळल्यामुळे हे मुलं मुली एवढे घाबरलेले आहेत. हे घाबरलेले मुलं मुली आता शाळा सोडून दिली, त्यांनी शाळा सोडून दिली, त्याच रस्त्याने ते पायी येतात. तर अशी परिस्थिती अनेक वेळेस मांडून सुद्धा प्रश्न सोडत नाहीये म्हणून आज या शिवसाहेबांच्या कॅबिनला उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 टीव्ही चॅनल आवाज टीव्ही, आवाज आपल्या सर्वांचा.